हॅलो स्टुडंट्स, आपण LDE बघत होतो आणि कालच्या लेक्चरमध्ये आपण काय बघितलेलं होतं की त्याचा स्टँडर्ड फॉर्मॅट असेल किंवा जनरल फॉर्मॅट म्हणतोय की nth ऑर्डरवाला फॉर्मॅट बघितलेला होता त्याचा विथ कॉन्स्टंट कोइफिशियंट असतील. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याला काय केलं आपण डी ऑपरेटरचा यूज करून त्या LDEला डी ऑपरेटरमध्ये कन्वर्ट केलं. इक्वेशन डी मध्ये आपण ट्रान्सफर करून घेतलं आणि त्याच्यानंतर आपण त्याचं काय बनवलं, ऑक्झिलरी इक्वेशन बनवलं. फॉर एक्झाम्पल कसं बनवलं आपण बघा, ऑक्झिलरी इक्वेशन डी स्क्वेअर मायनस 2d प्लस समथिंग इथं काहीतरी असेल आपल्याला नंबर किंवा इथं 5d म्हणूया प्लस 6y प्लस इज इक्वल टू समथिंग काहीतरी एफ असेल. हा डी ऑपरेटर मधला फॉर्मॅट झाला. तर डी स्क्वेअर मायनस 5d प्लस 6 इज इक्वल टू 0 हे झालं त्याचं ऑक्झिलरी इक्वेशन. ठीक आहे, हे त्याचं ऑक्झिलरी इक्वेशन असं बनवलेलं होतं. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचं सोल्युशन फाइंड करायचं आहे. सोल्युशन ऑफ ऑक्झिलरी इक्वेशन. ठीक आहे, आपण इक्वेशन काय घेतोय, फाय ऑफ डी वाय हे जे इक्वेशन आहे ह्याचं आपल्याला सोल्युशन फाइंड करायचं आहे. ठीक आहे, तर आपण इक्वेशन कसं लिहितोय, एक फर्स्ट ऑर्डरचं इक्वेशन आपण लिहिलं तर आपण dy बाय dx मायनस समथिंग इथं my इज इक्वल टू 0 म्हणूया आपण. ठीक आहे, तर हे एक्सप्रेशन कसं लिहू शकतोय, d मायनस my इज इक्वल टू 0 झालं. देन इट इम्प्लाइज d मायनस m इज इक्वल टू 0 झालं. हे त्याचं ऑक्झिलरी इक्वेशन बनलं आपल्याकडं. मग याचं रूट्स काय आहेत आपल्याकडं, m हा रूट आहे. तर याचं सोल्युशन लिहायचं झालं तर इथं काय मिळालं आपल्याला, d इज इक्वल टू m मिळालं. ठीक आहे, तर याचं सोल्युशन लिहिताना आपण काय लिहिणार, y इज इक्वल टू, कारण सोल्युशन आपण कशासाठी फाइंड करणार आहे, y साठी फाइंड करणार आहे. तर ह्याच्यासाठी y इज इक्वल टू एकच आहे आपल्याकडे, आन्सर किती आहे, एक आहे, एक रूट आहे. तर ह्याच्यासाठी आपण c1 e raised to x लिहिणार आहे. ठीक आहे, mx सॉरी c1 e raised to mx. जो काही इथं आपल्याला d चा आन्सर मिळणार, रूट्स मिळणार आहेत ते आपण इथं डिनोट करणार आहे. हे जर आपण फर्स्ट ऑर्डर मध्ये म्हटलं. जर आपल्याकडं डबल ऑर्डर असेल, समजा आपल्याला इक्वेशन दोन रूट मिळाले, d मायनस m1 आणि d मायनस m2 इज इक्वल टू 0 मिळालं. ठीक आहे, कन्सिडर करूया. तर आपल्याला इथे रूट्स काय मिळाले, d इज इक्वल टू m1 m2 असे दोन रूट मिळाले. राईट, मग ह्याच्यासाठी आपण सोल्युशन काय लिहिणार, y इज इक्वल टू c1 m1x प्लस c2 e raised to m2x असं लिहिणार. आणि जर आपण याचा जनरल फॉर्मॅट जर बघितला, इन जनरल आपण कसं लिहू शकतो, हे जर nth ऑर्डरचं इक्वेशन असेल, आपल्याला nth ऑर्डर वाला इक्वेशन असेल तर ह्याच्यासाठी सोल्युशन कसं लिहितोय, फॉर nth ऑर्डर. आता इथं कन्सिडर आहे की आपल्याकडे रूट्स डिफरंट आहेत. रूट्स कसे आहेत आपल्याकडे, डिफरंट असतील तर y इज इक्वल टू c1 e raised to m1x प्लस c2 e raised to m2x प्लस अप टू सो ऑन cn e raised to mnx. जर आपल्याकडे nth ऑर्डरचं इक्वेशन असेल आणि आपल्याकडे nth रूट असतील तर. ठीक आहे, हे एक्सप्रेशन आपण असं लिहू शकतोय. फॉर एक्झाम्पल बघूया आपण एक क्वेश्चन. तर आपल्याकडे क्वेश्चन आहे बघा, आता घेतलेलं एक्सप्रेशन घेऊया आपण, डी स्क्वेअर वाय बाय डी एक्स स्क्वेअर मायनस 5 dy बाय डी एक्स प्लस 6y इज इक्वल टू 0 म्हणूया. हा क्वेश्चन आहे आपल्याकडे आणि याचे आपल्याला रूट्स फाइंड करायचे आहेत, याचा सोल्युशन फाइंड करायचं आपल्याला. ठीक आहे, तर हे एक्सप्रेशन आहे. तर हे एक्सप्रेशन आपण डी ऑपरेटरचा यूज करून कसं लिहिणार आहे, डी स्क्वेअर वाय मायनस 5d प्लस 6y इज इक्वल टू 0 झालं. आणि याचं ऑक्झिलरी इक्वेशन काय मिळेल आपल्याला, डी स्क्वेअर मायनस 5d प्लस 6y इज इक्वल टू 0. दॅट्स वाय डी स्क्वेअर मायनस 5d प्लस 6 इज इक्वल टू 0 मिळेल. आणि जर आपण ह्याचे फॅक्टर पाडले तर याचे फॅक्टर काय बनतात आपल्याकडं, d मायनस 3
डी मायनस 2 इज इक्वल टू 0 मिळाले, राईट. डी स्क्वेअर मायनस 5d प्लस 6 आहे, याचे आपण फॅक्टर पाडले. ठीक आहे, हा क्वाड्रॅटिक इक्वेशन सिम्पली आपण पाडू शकतो फॅक्टर याचे. देन डी इज इक्वल टू काय झालं आपल्याकडे 3 आणि 2 मिळाले, दोन डिफरंट रूट्स मिळाले. देअरफॉर याचं सोल्युशन आपण काय लिहू शकतोय, y इज इक्वल टू c1 e रेस टू 3x प्लस c2 e रेस टू 2x असं लिहू शकतोय. अंडरस्टँड. ह्याच्यानंतर आपण नेक्स्ट केस बघणार आहे. आता आपण जी बघितली त्याच्यामध्ये काय होतं की रूट्स आर रिपीटेड होते, डिफरंट रूट्स होते. आता जर सेकंड केस बघणार आहे, आपल्याला रिअल रूट्स मिळतील. पहिली पण रिअल रूट्सवाले होते आणि आता पण केस आहे ते आपल्याकडं रिअल रूट्स मिळतील. तर काय असणार आहे त्याच्यामध्ये, रिपीटेड फॉर्मॅट असणार आहे. बघा कसं असेल, जर एक्सप्रेशन आपल्याला दिलं असेल की समथिंग रूट, आपण आता म्हटलेले होते की एक एक्सप्रेशन आहे nth ऑर्डरवालं, आपण त्याला फाय ऑफ डी वाय इज इक्वल टू 0 म्हणूया. हे एनी काइंड ऑफ लिनियर LDE असेल आपल्याकडं. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये nth रूट आहेत आपण असं कन्सिडर केलं. इट हॅज अन nth रूट्स इन विच हिअर वी कन्सिडर m1 इज इक्वल टू m2 आहे. रूट्स काय म्हटले आपण, m1 m2 m3 असे रूट्स आहेत सगळे आपल्याकडे अप टू nth रूट mn पर्यंत आहेत. काय मिळालं आपल्याला, m1 m2 m3 असे आपल्याला mn रूट्स म्हटले आर द रूट्स. आणि आउट ऑफ दॅट आपण जर कन्सिडर केलं की m1 इज इक्वल टू m2 आहे, म्हणजे m1 हा रूट रिपीटेड आलेला आहे. कसं आहे, रिपीटेड आलेला आहे. तर ह्याच्यासाठी आपण काय लिहू शकतोय, अशा कंडिशनमध्ये आन्सर आपल्याला काय बनेल, y इज इक्वल टू c1x, कारण हा रिपीटेड आहे. ह्याच्यासाठी आपण काय लिहिणार, c2 e रेस टू x. हे m1 आणि m2 साठी आपण असं लिहिलं. आणि पुढचा जो m3 आहे तो आपल्याला आहे तसं राहील. इथं आपण याला m1 म्हटलंय. त्याच्यानंतर तो पुढचा पार्ट आहे तो असा आपल्याला आहे तसं राहील, c3 e रेस टू m3x अँड सो ऑन cn e रेस टू mnx. हा असा फॉर्मॅटमध्ये येईल जर असं रिपीटेड असेल. समजा हे 2 टाइम्स झालं, म्हणजे m1 इज इक्वल टू m2 झालं. समजा आपण 3 टाइम्स मध्ये घेतलं. आपण समजा आपल्याकडे कसं आलं, ही केस फर्स्ट झाली. सेकंड केस मध्ये बघा आपल्याला काय मिळालं, m1 इज इक्वल टू m2 इज इक्वल टू m3 मिळालं. जर असं मिळत असेल तर ह्याच्यासाठी आपण काय करू शकतोय, इन दॅट केस वी शुड राईट द सोल्युशन ॲज y इज इक्वल टू c1, 3 रूट्स आहेत दॅट्स वाय इथं काय येईल, एक्स स्क्वेअर प्लस c2x प्लस c3 असं होईल e रेस टू m1x. सोल्युशन सेम आहे दॅट्स वाय m1 म्हटलं आपण. c1 3 रूट्स आहेत दॅट्स वाय एक्स स्क्वेअर झालं, इथं c2x झालं प्लस c3 झालं. प्लस पुढचा पार्ट आहे तसा कंटिन्युअस जसा इथं केलेला आहे. तर c4 येईल e रेस टू m4x प्लस cn e रेस टू mnx. असं जेवढे रूट्स असेल त्या प्रमाणात कंटिन्युअस होईल. जर आपण इथं थर्ड केस म्हटली तर आपल्याकडं m1 इज इक्वल टू m2 इज इक्वल टू m3 इज इक्वल टू m4 झालं. आपल्याकडं 4 रूट आपल्याला रिपीटेड मिळाले. तर आपण ह्याच्यासाठी काय करू शकतो, y इज इक्वल टू c1 4 आहेत दॅट्स वाय त्याची पॉवर किती होईल, x क्यूब c2x रेस टू 2 प्लस c3x प्लस c4. आणि हा पुढचा पार्ट आहे तसा कंटिन्युअस राहील cn e रेस टू mn e x पर्यंत. ठीक आहे, हे असं कंटिन्युअस राहील. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आपण क्वेश्चन बघूया एक. जर आपल्याकडे एक्सप्रेशन दिला असेल डी स्क्वेअर मायनस 6d प्लस 9y इज इक्वल टू 0 असं जर एक्सप्रेशन असेल तर याच्यासाठी बघा काय लिहू शकतो आपण. हा फॉर्मॅट कसा आहे, d-3 ब्रॅकेट स्क्वेअर आहे, राईट. d-3 ब्रॅकेट स्क्वेअर, ब्रॅकेटचा स्क्वेअर केला तर काय झालं, डी स्क्वेअर मायनस 6d प्लस 9 मिळालं.
ठीक आहे. देअरफॉर डी मायनस 3 स्क्वेअर इज इक्वल टू 0 झालं. दॅट मीन्स डी इज इक्वल टू 3 अशा टाईपमध्ये रिपीटेड रूट्स मिळाले. हिअर वी गेट रिपीटेड रूट्स. देन इट्स सोल्युशन शुड बी y इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण c1x प्लस दोन रूट्स आहेत दॅट्स वाय c1 आणि c2 दोन कॉन्स्टंट यूज केले इंटू e⁻3x. दोन कॉन्स्टंट आहेत दॅट्स वाय आपण हे असं लिहिलं. अजून एक एक्झाम्पल बघूया याच्याशी रिलेटेड. d-1³ इंटू d+1 इज इक्वल टू 0 असेल. हा क्वेश्चन आपल्याला दिला असेल इंटू y. तर इथं काय मिळाले आपल्याला d इज इक्वल टू किती मिळालं बघा आपल्याकडे 1 3 रूट्स आहेत. d-1 ब्रॅकेट क्यूब आहे दॅट्स वाय d इज इक्वल टू 1 1 and 1 3 रूट्स मिळतील आणि ह्याच्यासाठी d इज इक्वल टू -1 एवढे रूट मिळाले आहेत आपल्याकडे. ठीक आहे, हे आपण एकत्रच लिहूया असे. तर ह्याचं सोल्युशन आपण काय लिहू शकतोय बघा. ह्या एक्सप्रेशनसाठी आपल्याकडे 3 रूट्स रिपीटेड आहेत म्हणजे ह्या कॅटेगरीमध्ये गेलं ते आपल्याला. तर आपण याचं सोल्युशन y इज इक्वल टू c1 3 रूट्स आहेत दॅट्स वाय x² लिहिलं प्लस c2x प्लस c3 तीन रूट कॉमन आहेत दॅट्स वाय तीन कॉन्स्टंट आले किती 1 2 आणि 3. e⁻1x लिहायचं काय हे नाही आपल्याकडे xच लिहिलं आपण प्लस c4 फोर्थ वाला रूट e⁻−x मायनस आहे दॅट्स वाय आपण त्याचा मायनस यूज केलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट कंडिशन बघणार आहे. त्याच्यानंतर थर्ड कंडिशन आहे बघा. जर आपल्याला रूट्स इमॅजिनरी रूट्स मिळाले, इमॅजिनरी रूट्स समथिंग आपल्याला डी काय मिळाला आपल्याला की अल्फा प्लस और मायनस आय बीटा मिळाला. इमॅजिनरी रूट्स आपण बघितलेले आहेत, इमॅजिनरी आन्सर कसे मिळतात ते. ठीक आहे, हे आपल्याला डी मिळाला. तर ह्याच्यासाठी आपण सोल्युशन कसं लिहिणार आहे, कारण हे काय झाले अल्फा प्लस आय बीटा हा एक रूट झाला आणि दुसरा रूट काय झाला अल्फा मायनस आय बीटा असा दुसरा रूट झाला. ठीक आहे, आता आय आपल्याला इमॅजिनरी आहे हे माहिती आहे. ठीक आहे, देन इट्स सोल्युशन कसं लिहिणार आपण y इज इक्वल टू c1 किंवा आपण याला a म्हणूया पहिल्यांदा स्टार्टिंगला कारण हा डिफरंट केस आहे. फक्त तुम्हाला याचा थेरी सांगतोय. a कॉन्स्टंट जो होता त्याला आपण a म्हटलेला आहे e⁻α प्लस आय बीटा प्लस b इंटू e⁻α मायनस आय बीटा हे आपल्याला असं मिळालं. देन ह्याच्यामध्ये काय होतं ह्याचं सेपरेशन करू शकतो आपण कारण e⁻α प्लस आय बीटा हे समेशन असेल तर आपण ते स्प्लिट करू शकतो. ह्याच्यामध्ये पण हे सेपरेट होईल. जे आपण हे कसं लिहिता येईल हे एक सिंपल स्टेप दाखवतोय. e⁻α किंवा a इंटू काय म्हणूया आपण e⁻α e⁻आय बीटा असं लिहिता येईल आपल्याला. इथं b इंटू e⁻α इंटू e⁻−आय बीटा असं लिहू शकतोय. आता e⁻α दोन्हीकडे कॉमन आहे ते कॉमन घेऊया. सॉरी इकडे x लिहायचा राहिला माझा x x x and x. ठीक आहे, तर e⁻αx आपण कॉमन घेतलं तर आपल्याकडे इथं शिल्लक राहिलं a इंटू e⁻आय बीटा x प्लस b इंटू e⁻−आय बीटा x हे असं शिल्लक राहिलं आपल्याकडं. आता हे एक्सप्रेशन आपण प्रिव्हियस इयरमध्ये आपण बघितलेलं आहे की कॉम्प्लेक्स नंबर हा टॉपिक बघितलेला होता त्यावेळेला काय बघितलेला आहे की e⁻θ असेल तर ह्याच्यासाठी आपण काय लिहू शकतोय एक्सप्रेशन होतं बघा e⁻θ इज इक्वल टू cos θ प्लस आय साइन θ. हा फॉर्मॅट आहे आयलस फॉर्मॅट e⁻θ इज इक्वल टू cos θ प्लस आय साइन θ. मग इथं आपल्याकडे थीटाच्या ठिकाणी काय आहे बीटा एक्स आहे आणि इथं पण बीटा एक्स आहे. देअरफॉर
ई रेस टू अल्फा एक्स, ए आहे तसाच लिहिला आपण, ई रेस टू आय बीटा एक्स, ह्याच्यासाठी कॉस बीटा एक्स प्लस साइन ऑफ आय साइन बीटा एक्स असं लिहिलं आपण, प्लस ह्याच्यामध्ये बघा काय आपल्याकडं हे जे एक्सप्रेशन आहे इथं काय दिसतं आपल्याकडं ई रेस टू मायनस थीटा असेल तर कॉस थीटा मायनस आय साइन थीटा लिहू शकतो आपण. सेम ह्याच्यासाठी लिहिलं बीटा इंटू कॉस बीटा एक्स मायनस आय साइन बीटा एक्स असं लिहिलं, राईट. देन आता याच्यामध्ये काय करूया आपण, कॉस बीटा एक्स आपण म्हणजे कॉमन घेऊ शकतोय. तर इथं एक्सप्रेशन काय बनेल बघा, ई रेस टू अल्फा एक्स हे आपल्याकडे राहील. आता ह्यांच्यामध्ये हे याला मल्टिप्लाइड आहे, ठीक आहे. मग इथं आपल्याकडे ए आणि बी राहील, तर ए प्लस बी कॉस बीटा एक्स प्लस ह्याच्यामध्ये काय येतं बघा, इथं जर मल्टिप्लाइड केलं तर ए आय साइन, तर साइन बीटा एक्स आहे, ए आय साइन बीटा एक्स आहे आपल्याकडे इथं, मायनस बी आय साइन बीटा एक्स आहे. साइन बीटा एक्स आपण इथं कॉमन घेतलं तर आपल्याकडे काय राहील, ए आय मायनस बी आय हे शिल्लक राहील आणि साइन बीटा एक्स आपण कॉमन घेतलं, ठीक आहे यांच्यामधून. आणि हे एक्सप्रेशन आपण कसं लिहू शकतोय, बिकॉज ऑफ ए आणि बी हे कॉन्स्टंट आहेत, कॉन्स्टंट प्लस कॉन्स्टंट केलं तर ऑलवेज आपल्याला कॉन्स्टंट मिळेल. आणि आपल्याकडे आय हा एक कॉन्स्टंट आहे कारण नंबर आहे आपल्याकडं, आणि ए प्लस बी हे पण कॉन्स्टंट आहे, यांचं सबस्ट्रॅक्शन घेतलं तरी आपल्याला एक कॉन्स्टंट मिळेल. दॅट्स वाय आपण काय घेऊ शकतो, ई रेस टू अल्फा एक्स C1 कॉस बीटा एक्स प्लस C2 साइन बीटा एक्स हे एक्सप्रेशन झालं. वेअर काय झालं, वेअर C1 इज इक्वल टू ए प्लस बी अँड C2 इज इक्वल टू ए आय मायनस बीटा बी आय आहे आपल्याकडे, ठीक आहे. हे असं एक्सप्रेशन झालं. म्हणजे आपल्याकडे कुठलंही कॉम्प्लेक्स फॉर्मॅटमधलं किंवा इमॅजिनरी जर रूट असतील, कोणतेही इमॅजिनरी रूटची पेअर दिली तर आपण ही अशी लिहू शकतोय. फॉर एक्झाम्पल बघा, जर आपल्याला एक्सप्रेशन दिला असेल, फॉर एक्झाम्पल डी स्क्वेअर प्लस 2d प्लस 5y इज इक्वल टू 0 हे असं असेल आणि ह्याचं आपल्याला जर रूट काढायचं झालं तर आपण काय करू शकतोय, बाय द फॉर्म्युला मेथड d इज इक्वल टू काय मिळणार आहे, मायनस बी प्लस और मायनस स्क्वेअर रूट ऑफ, इथं बघा स्क्वेअर रूट ऑफ बी स्क्वेअर मायनस 4ac करतोय आपण. तर बी स्क्वेअर किती झाला आपल्याकडं, 2चा स्क्वेअर 4 झाला, 4 मायनस ह्यांचं मल्टिप्लिकेशन 4 मायनस 4 इंटू 5 इंटू 1 म्हणजे किती झालंय 20 मायनस 4 मायनस 16 झाले, म्हणजे किती झालं, हे मायनस 16 येत आहे त्याच्यासाठी आपण काय लिहू शकतो 4i, 16चं स्क्वेअर रूट 4 आलं आणि मायनस साठी आय लिहिलं आपण, ठीक आहे. 4i डिवायडेड बाय 2 असतं आपल्याकडं, therefore d इज इक्वल टू -1 प्लस और मायनस 2i हे झालं त्याचं रूट्स. म्हणजे आपल्याला परत काय मिळालं, अल्फा इज इक्वल टू -1 आणि बीटा इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला 2 मिळालेला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये असेल तर आपण डायरेक्टली ह्याचा आन्सर काय लिहू शकतो बघा, कंपेअरिंग विथ दिस अल्फा आपल्याला काय झाला, अल्फा इज इक्वल टू हेअर अल्फा इज इक्वल टू -1 आणि बीटा इज इक्वल टू 2 आहे आपल्याकडे. पण डायरेक्टली या ठिकाणी सबस्टिट्यूट करूया, देअरफॉर y इज इक्वल टू ई रेस टू मायनस एक्स, इथं घेतलं आपण C1 कॉस ऑफ बीटा किती आपल्याकडे म्हणजे 2x बनेल आपल्याकडं अँड C2 साइन ऑफ 2x हे त्याचं सोल्युशन बनेल. अंडरस्टँड.
त्याच्यानंतर लास्ट केस आहे रिपीटेड इमॅजिनरी रूट्स. आता मगाशी होते ते आपल्याकडे फक्त एक डिस्टिंक्ट असेल किंवा एक रूट्स असेल तर म्हणजे एक इमॅजिनरी असेल. आता आपल्याला जर रिपीटेड रूट्स मिळत असतील, जसं आपण प्रिव्हियस सेकंड केसमध्ये बघितलं की रिअल रूट्स जर रिपीटेड मिळत असेल तर सेम केस रिअलमध्ये काय बघितलं आपण C1x प्लस C2 e रेस टू एक्स किंवा mx असं लिहित होतो. ठीक आहे, इथं पण सेम तसाच फॉर्मॅट आहे. हा जो रूट आहे तो आपण कसं लिहिणार आहे बघा, जर आपल्याकडे m1 हा अल्फा मायनस किंवा अल्फा प्लस आय बीटा मिळत असेल आणि समथिंग आपल्याला इकडं एक m2 अल्फा मायनस आय बीटा असा फॉर्मॅटमध्ये मिळाला आणि तोच फॉर्मॅट m3 साठी रिपीटेड मिळाला अल्फा प्लस आय बीटा आणि m4 साठी पण इथं अल्फा मायनस आय बीटा मिळाला. फॉर एक्झाम्पल असं कन्सिडर करूया आपण की रूट्स काय झाले आपल्याकडे रिपीटेड फॉर्मॅटमध्ये आले. रूट्स रिपीटेड आले तर अशा वेळेला आपण काय करणार आहे, सेम जसं आपण इथं ह्याच्यासाठी रिअलसाठी वापरलेलं आहे त्याच वेमध्ये जाणार आहे. तर y इज इक्वल टू ई रेस टू अल्फा एक्स हा इथं सगळ्यांच्यासाठी कॉमन राहील आणि चेंज कशामध्ये होणार आहे बघा, फक्त चेंजेस फक्त हा जो पार्ट आहे की C1x प्लस C2 हा इथंच फक्त लिहिणार आहे कॉस बीटा एक्स प्लस त्याच्यानंतर याच्यासाठी C3x प्लस C4 साइन बीटा एक्स असं राहील. जे C1 होता रिपीटेड आहे म्हणून आपण काय लिहिलं C1x प्लस C2 लिहिलं, कारण दोन्ही सेम रूट्स आलेले आहेत. C1x प्लस C2 कॉस बीटा एक्स इथं फक्त C1 होता आणि इथं C2 आहे तिथं C3x प्लस C4 लिहिलं आपण. इफ रूट्स आर रिपीटेड कशामध्ये इमॅजिनरी रूटमध्ये. फॉर एक्झाम्पल बघूया आपण याच्यासाठी, जर आपल्याकडे एक्सप्रेशन असं असेल d⁴ प्लस 2d प्लस 1 इज इक्वल टू 0 असा फॉर्मॅट जर असेल, हा आपल्याकडे y आहे इज इक्वल टू 0 आणि ह्याचं जर आपल्याला रूट्स फाइंड करायचे झाले तर हे एक्सप्रेशन आहे d⁴ प्लस 2d प्लस 1 इज इक्वल टू 0. इट इम्प्लाइज तर याचे रूट्स काय मिळतात, d इज इक्वल टू प्लस और मायनस आय आणि अगेन प्लस और मायनस आय मिळतात. राईट आहे ना, इथं स्क्वेअर आहे सॉरी, d⁴ प्लस 2d प्लस 1 d² प्लस 2d² प्लस काय आहे 1 आहे आपल्याकडं. हे जर सिम्प्लिफाय केले तर आपल्याला काय मिळणार आहे 1 मिळेल. बिकॉज ऑफ इथं काय येतं बघा, हे जर सिम्प्लिफाय केलं तर d² प्लस 1 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0 झालं. राईट, दॅट मीन्स d² प्लस 1 इज इक्वल टू 0 and d² प्लस 1 इज इक्वल टू 0 झालं. दॅट इम्प्लाइज d² इज इक्वल टू मायनस 1 and here also मायनस 1 आणि याचं जर रूट घेतलं परत तर d इज इक्वल टू प्लस और मायनस आय मिळालं, कारण ह्याचा स्क्वेअर रूट काढायचा आहे आपल्याला, दॅट्स वाय प्लस और मायनस मिळाले. ठीक आहे, तर ह्याचा आन्सर आपण काय लिहू शकतोय, हा रिपीटेड झाला बघा. आता आपल्याकडे काय आहे एक्सप्रेशन अल्फा प्लस आय बीटा आहे. अल्फा आपल्याकडे नाही आहे, अल्फा किती 0 आहे आपल्याकडे आणि बीटा आपल्याकडे 1 आहे. आय डायरेक्टली आहे म्हणजे किती आला आपल्याकडे 1 आला. देअरफॉर दिस कॅन बी रिटन ॲज y इज इक्वल टू, आता जो स्टार्टिंग आहे e रेस टू अल्फा एक्स लिहितोय आपण, अल्फा आपल्याकडे 0 आहे म्हणजे 0x आला, e रेस टू 0 म्हणजे 1 झाला. दॅट्स वाय नो निडेड. आता दोन रूट आहेत बघा इथं, प्लस 1 म्हणजे प्लस आय आणि प्लस आय इकडं पण आलेला आहे, मायनस आय आणि मायनस आय हा पण आलेला आहे, म्हणजे हा रिपीटेड फॉर्मॅटमध्ये गेला. दॅट्स वाय आपण काय लिहू शकतोय C1x प्लस C2 कॉस एक्स, कारण बीटा इज इक्वल टू आपल्याकडे किती आहे 1 आहे, प्लस C3x प्लस C4 साइन एक्स, हे आपल्याला असं मिळालं. आता ह्या 4 कंडिशन आहेत. पहिलं काय बघितलं, सिंपल सोल्युशन फाइंड करताना
नॉन रिपीटेड रूट्स घेतले आपण, रिअल नॉन रिपीटेड रूट्स. त्याच्यानंतर काय बघितलं आपण, रिपीटेड रूटसाठी काय घेतलं, सेम फॉर्मॅट असं लिहितं, असाच C1x + C2 आपण लिहितोय तसंच लिहितोय आपण. त्याच्यासाठी आन्सर काय लिहित होतो आपण, सिंपल फॉर्मॅट y = C1 e⁻m1x. जर रिपीटेड असेल तर y = C1x + C2 e⁻m1x असं म्हटलं. कॉम्प्लेक्स असेल तर आपण काय म्हटलं की y = e⁻α(x) C1 cos βx + C2 sin βx असं लिहिलं आपण. आणि लास्ट वन, जर आपल्याकडं कॉम्प्लेक्स मध्ये रिपीटेड असतील तर आपण हा फॉर्मॅट लिहितो. ठीक आहे, थँक्यू.